Chapter 14 Elements, Compounds and Mixtures. Introduction to Matter. There are a variety of objects around us. Do you know what are these objects made of? An object is made. अनेक पदार्थ वस्तू दिसतात आपल्याला. ह्या सर्व वस्तूंची या ठिकाणी चित्रे दाखवलेली आहेत. पेन्सिल आहे, ठीक आहे. इथे तुम्हाला कोळसा हे दिसत आहे, कोल दिसत आहे. इथे तुम्हाला गॅस सिलेंडर दिसतोय. इथे तुम्हाला पितळीची भांडी दिसत आहेत. इथे खाली चॉक दिसतो आहे. इथे वायर्स दिसत आहेत. हे पदार्थ आपल्या आजूबाजूला दिसत असतात किंवा वस्तू आहेत. त्या वस्तू आपण त्यांना ऑब्जेक्ट असं म्हणतो. ठीक आहे. हे ऑब्जेक्ट कशाचे बनलेले असतात? तर हे ऑब्जेक्ट बनलेले असतात सबस्टन्स आहे. सबस्टन्स पासून ऑब्जेक्ट बनतो, लक्षात ठेवा. पाहूयात. Made of a certain substance. A substance is also referred as matter. हा, एका सबस्टन्सला मॅटर असंही म्हणतात. म्हणजे कोणत्याही प्रकारचा सबस्टन्स असो, आपण त्याला मॅटर असं म्हणूयात आता. ठीक आहे. सबस्टन्स आपण म्हणायला काही हरकत नाही. सबस्टन्स इज इक्वल टू मॅटर. पण सायंटिफिक भाषेमध्ये मॅटर योग्य शब्द आहे. ठीक आहे. We can say that an object is made of matter. Matter exists in 3 states. म्हणजे आपण सबस्टन्स पासून ऑब्जेक्ट बनला आणि सबस्टन्सला जर मॅटर म्हणत असू तर आपण काय म्हणू शकतो? मॅटर पासून ऑब्जेक्ट बनला. ठीक आहे. हा, आता मॅटर हा जो प्रकार आहे तो प्रत्येक ऑब्जेक्ट मध्ये असतो. म्हणजे ऑब्जेक्ट हा मॅटरनेच बनलेला असतो. कोणताही निसर्गातला ऑब्जेक्ट असेल, वस्तू असेल, तर ती कोणत्या ना कोणत्या पदार्थापासून म्हणजेच मॅटर पासून बनलेली असणार आहे. आता हे मॅटर किती स्वरूपात आपल्याला आढळतं? तर 3 स्वरूपात आपल्याला आढळतं. आपण गेल्या वर्षी बघितलेलं. त्यांनी एक्झाम्पल वॉटरचं घेतलेलं आहे. आता वॉटर 3 स्वरूपात आपल्याला आढळतं. देर आर 3 स्टेट्स ऑफ वॉटर. कोणते कोणते आहेत वॉटरचे स्टेट्स? बघा, आईस जे आहे ते सॉलिड मध्ये आहे. आपण जे पाहतो वॉटर नेहमी ते लिक्विड मध्ये पाहतो. त्यानंतर गॅसेस मध्ये आपल्याला वॉटर वेपर पाहायला मिळतात. तर हे 3 स्टेट्स आहेत. याच्यामध्ये मॅटर काय आहे? तर वॉटर. लक्षात ठेवा, मॅटर काय याच्यात? वॉटर आहे. पण त्याचे 3 स्टेट्स आहेत. The 3 states of matter are solid, liquid and gas. The 3 states of matter can be interchanged if they are heated or cooled. आता या ठिकाणी त्यांनी सांगितलं की जर आपण सॉलिड आईसला हीट केल्यानंतर काय होईल? त्याचं लिक्विड होईल. लिक्विडला जर आपण हीट केलं तर काय होईल? त्याचं गॅसेस होईल. ठीक आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर आपण हीट केलं एखाद्या पदार्थाला, तो सॉलिड असेल तर तो लिक्विड होईल किंवा गॅस होईल. जसं हीट केल्यावर त्याचं स्टेट चेंज होतं, तसंच जर आपण त्या पदार्थाला कूल केलो तर काय होईल? ते मॅटर त्याचं परत स्टेट चेंज होईल. म्हणजे गॅस असेल तर तो लिक्विड होईल कूल केल्यानंतर. आणखी कूल केलं तर त्या लिक्विडचं काय होईल? सॉलिड होईल. या पद्धतीनं यांचं स्टेट चेंज होत असतं. मॅटर्स आपले स्टेट्स या पद्धतीनं चेंज करतात डिपेंडिंग अपॉन द टेम्परेचर. तापमानानुसार त्यांचं काय होतं? स्टेट चेंज होतं. For example, when a solid is heated, it gets converted into a liquid. Liquid, when heated, gets converted into a gas. Likewise, a gas, when cooled, gets transformed into a liquid, while liquid on cooling gets transformed into a solid. There are various properties of matter. आता हा जो प्रकार आहे तो त्या मॅटरच्या प्रॉपर्टीचा प्रकार आहे. म्हणजे कोणत्या प्रकारचा मॅटर कसा आपल्या वातावरणामध्ये रिॲक्ट करतो किंवा आपण प्रोसेस करताना रिॲक्ट करतो, त्यानुसार त्याचे प्रॉपर्टीज आहेत. लक्षात ठेवा. आता प्रॉपर्टीज म्हणजे काय? तर गुणधर्म. आपण मागच्या धड्यात बघितलं होतं. प्रॉपर्टीज म्हणजे काय? गुणधर्म. तर वेगवेगळ्या मॅटरचे वेगवेगळे प्रॉपर्टीज असतात. ते कसे असतात, काय असतात, त्या उदाहरणाच्या वेळेस आपण ते समजून घेऊयात. मग तुमच्या लक्षात येईल की आपण प्रॉपर्टीज कसे शोधायचे एखाद्या वस्तूचे, एखाद्या पदार्थाचे. पहा, Do all substances have the same properties? विचारला त्यांनी क्वेश्चन. सर्व पदार्थांचे प्रॉपर्टी सेम असतात का? आता तुम्हाला सांगितलं नाही, सर्व पदार्थांचे प्रॉपर्टी सेम नसतात. ठीक आहे. ते कसे वेगवेगळे असतात ते पहा. No.
Different substances have different properties. For example, a glass shows transparency. आता ट्रान्सपरन्सी ही प्रॉपर्टीज आहे ग्लासची, म्हणजे ग्लास मधून आपल्याला आरपार पाहता येतं, ते ट्रान्सपरन्सी आहे. ठीक आहे, तर ती ग्लासची प्रॉपर्टी आहे. म्हणजे प्रत्येक प्लास्टिकची प्रॉपर्टी अशी असेलच असं काही नाहीये, लोखंडाची प्रॉपर्टी अशी असेलच असं काही नाहीये, म्हणजे नसतं, दृश्यमानता कमी आहे. माईक म्यूट करा सर्वजण आपापले, नाही तर मला इथून डायरेक्ट म्यूट करावं लागेल. पहा, सर्व विद्यार्थ्यांनी आपापले माईक्स म्यूट करायचे आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी माईक म्यूट दिसेल मी तिला कायमस्वरूपी म्यूट करून टाकेन. मग इथून श्रुती पांढरे माईक म्यूट करा. तुमच्या घरामध्ये जे काही वस्तू किंवा व्यक्तींचे आवाज येतात ते सगळे आपल्या वर्गामध्ये ऐकू येतात आणि मग सर्वांना त्याचा डिस्टर्बन्स होतो. याची काळजी घ्यायची आहे की आपला माईक म्यूट राहील. Milk shows fluidity. आता फ्लुइडिटी म्हणजे काय, तर प्रवाहिता, म्हणजे पदार्थ वाहतात, द्रव पदार्थ नेहमी वाहतात. हे फ्लुइडिटी मिल्कच उदाहरण आहे का, तर नाही. मग वॉटर देखील फ्लुइडिटी मध्ये येतं, ऑइल पण येतं, म्हणजे जे पदार्थ वाहू शकतात, लिक्विड फॉर्म मध्ये असतात, ते काय दाखवतात, फ्लुइडिटी. अजून कोण दाखवतो फ्लुइडिटी, तर हवा वाहते. हवा, ठीक आहे, ते देखील एक प्रकारचं मॅटरच आहे, ते देखील वाहते. आता हवा ही मिक्सचर आहे, लक्षात घ्या. पण मॅटरचा पुढचा टॉपिक आहे, जे आपल्या धड्यामध्ये नाव आहे मिक्सचर. ठीक आहे, तिथे आपण जाणार आहोत त्यावेळेस. म्हणजे पण त्यात मॅटर आहेच, हवा ही मॅटर पासूनच बनलेली आहे, म्हणजे ती पण काय फ्लुइडिटी आहे, म्हणजे ही प्रॉपर्टी दाखवते हवा, फ्लुइडिटी. असे वेगवेगळे पदार्थ वेगवेगळे प्रॉपर्टीज दाखवत असतात. पहा, आता ट्रान्सपरन्सी, हवेमध्ये ट्रान्सपरन्सी आहे का, आहे. आपण हवेतून आरपार पाहू शकतो, म्हणजे जशी ग्लासमध्ये प्रॉपर्टी आहे ट्रान्सपरन्सी, तशी हवेमध्ये पण आहे. आता इथे मिल्क कुठल्या रंगाचा आहे, व्हाईट. व्हाईट रंगाचं अजून काय असू शकतं, चॉक असू शकतो, होय ना. म्हणजे अशा पद्धतीने त्याचा कलर ही देखील त्याची प्रॉपर्टी असते. पहा, म्हणजे वेगवेगळे पदार्थ वेगवेगळ्या प्रकारच्या प्रॉपर्टीज दाखवत असतात आणि काही पदार्थ कॉमन प्रॉपर्टी दाखवतात, असं पण होऊ शकतं. Chalk shows brittleness. आता ब्रिटलनेस म्हणजे काय, तर ठिसूळपणा. चॉक ठिसूळ असतं, जसं काच पण ठिसूळ असते, काच वरून पडली की फुटते, तसा खडू देखील वरून पडला की फुटतो, म्हणजे काय, तो ठिसूळ आहे. कोळसा कसा असतो, वरून पडला की फुटतो, होय की नाही, किंवा त्याला जोरात दाबलं तर तो फुटतो, म्हणजे कोळसा कसा आहे, ब्रिटल आहे, ठिसूळ आहे. तर अशा पद्धतीने ही त्यांची प्रॉपर्टी झाली, ब्रिटलनेस. तर अशा पद्धतीचे गुणधर्म वेगवेगळ्या पदार्थामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात असतात. Wood shows hardness. लाकडामध्ये काठिण्यता आहे. Let us make a list of few substances like water, thermocol. आता त्यांनी काय केलेलं पहा, एक चार्ट बनवलेलं आहे. आता आपण जे काही पाहिलेलं आहे, सबस्टन्सेस आपल्या आजूबाजूला जे आढळतात त्यांची एक लिस्ट केलेली आहे आणि त्याचा टाईप त्यांनी लिहिलेलं, मग ते सॉलिड, लिक्विड, गॅसेस असेल, काय असेल ते असेल. त्यानंतर त्यांचे प्रॉपर्टीज, मग ते कोणते कोणते प्रॉपर्टीज शोज करतात, तर ते याची एक लिस्ट केलेली आहे. याचा आपण थोडासा स्टडी करूयात आणि पुढे जाऊ. Soil, iron, coal, paper, rubber, copper, coir, and plastic, and note down their properties. Water is a natural liquid substance. नैसर्गिकरित्या आपल्याला It shows the properties of transparency and fluidity. फ्लुइडिटी आहे, पहा. Thermocol is a man-made synthetic substance. आता तुम्ही इथं टाईप मध्ये मॅन मेड सिंथेटिक सबस्टन्स, सॉलिड सबस्टन्स असं लिहिलं तरी चालेल तुम्हाला, कारण जनरली थर्माकोल सॉलिड असतं. It shows the property of brittleness. Soil is a natural solid substance. सॉलिड सबस्टन्स लिहिलं त्यांनी. Specific color and texture are the properties of soil. आता इथं प्रत्येक मातीचा रंग सारखाच असेल असं नाही. तुम्ही जर प्रदेश बदलला, महाराष्ट्रातून जर तुम्ही कर्नाटकात गेलात तर तुम्हाला वेगळ्या रंगाची माती मिळेल, राजस्थानात गेलात तर वेगळ्या रंगाची माती मिळेल. म्हणजे मातीचा रंग हा वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळा आहे. ठीक आहे, मग स्पेसिफिक कलर आहे आणि टेक्स्चर पण त्याचं वेगळं असतं. वाळू तुम्हाला वेगळ्या आकाराची भेटेल. ठीक आहे, लाल मातीचा आकार वेगळा असतो, काळ्या मातीचा आकार वेगळा असतो. म्हणजे हा जो टेक्स्चर आहे त्यांचा, मातीतल्या कणांचा आकार हा टेक्स्चर मध्ये येतो, लक्षात ठेवा. त्याला पोत असं म्हणतात मराठीमध्ये. तर अशा पद्धतीने हे त्याचे प्रॉपर्टीज आहेत, किती जाड कणांची माती आहे आणि किती बारीक कणांची माती आहे. बारीक कणांची माती म्हणजे चिकण माती असते, लक्षात ठेवा. जाड कणांची माती म्हणजे रेताड माती असते. असे ते मातीचे प्रकार आहेत. तर हे त्यांची प्रॉपर्टीज आहेत त्या मातीचे, लक्षात ठेवा. त्याचा स्पेसिफिक कलर असतो त्यांना आणि त्याचं स्पेसिफिक टेक्स्चर असतं. Iron is a natural solid substance. It is a metal. It is a metal which shows the properties of hardness,
luster, malleability, ductility, sonority, electrical and thermal conductivity, and a characteristic color. आता एवढे Coal उदाहरणं is a सांगितली त्यांनी. natural solid substance. तुम्हाला यातलं काय काय समजलं बघूयात पुन्हा एकदा आपण रिपीट करूयात हा पॉइंट. हा And a characteristic color. हा परत एकदा घेऊयात आपण इथे पहा. हार्डनेस तर माहिती आहे तुम्हाला, काठिण्यता असते त्याच्यामध्ये. लोखंड कठीण असतं. लस्टर म्हणजे त्याला एक चकाकी असते. जर तुम्ही लोखंडाला घासलं तर ते चमकतं, तर त्याला लस्टर असं म्हणतात, चकाकी असणे. त्यानंतर मेलॅबिलिटी. मेलॅबिलिटी म्हणजे काय, तर तुम्ही लोखंडाला ठोकून ठोकून त्याचा पत्रा करू शकता, होय का नाही. हा तर त्याचा हा जो गुणधर्म आहे त्याला मेलॅबिलिटी म्हणतात. एखाद्या वस्तूला तुम्ही मारून मारून ठोकून ठोकून त्याचा पत्रा करता येणे, ठीक आहे, त्याचा फ्लॅट सरफेस मध्ये कन्वर्ट करणे, त्याला ते मेलॅबिलिटी आहे. ठीक आहे. आणि डक्टिलिटी म्हणजे काय, तर त्याच्यात तारा करता येतात. लोखंडाच्या तारा असतात तुम्हाला माहिती आहे, तर ज्या पदार्थांच्या तारा करता येतात त्याला डक्टिलिटी असं म्हणतात. तर त्या गुणधर्माला डक्टिलिटी म्हणजे लोखंडामध्ये हा पण गुणधर्म आहे लक्षात. त्याला जर गरम केलं आपण लोखंडाला आणि जर त्याला ठोकलं तर तो मेलॅबिलिटी आणि डक्टिलिटी मध्ये कन्वर्ट होतो, लक्षात ठेवा. त्यानंतर सोनॉरिटी म्हणजे लोखंडाची जर घंटा बनवली किंवा लोखंडाची जर प्लेट घेतली आणि त्याला जर बडवलं तुम्ही, तर त्यातनं हातोडीनं वगैरे बडवलं तर त्यातनं आवाज येतो. म्हणजे सोनॉरिटी हा गुणधर्म त्याच्यामध्ये. लाकडाला बडवा, आवाज येईल का तेवढा मोठा? नाही येणार. म्हणजे लोखंडामध्ये तो गुणधर्म आहे. इलेक्ट्रिकल अँड थर्मल कंडक्टिव्हिटी हा काय प्रकार आहे? इलेक्ट्रिकल हा शब्द तुम्ही ऐकून आहात. इलेक्ट्रिसिटी म्हणजेच वीज. तर वीज वाहून नेऊ शकतं. कंडक्टिव्हिटी वाहून नेण्याची क्षमता. ठीक आहे. कंडक्टर हा शब्द माहिती आहे तुम्हाला. बस कंडक्टर असतो. त्याला कंडक्टर का म्हणतात, तर तो तुम्हाला सर्वांना एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी बसमध्ये व्यवस्थित घेऊन जातो. त्याचं काम आहे ते, म्हणून त्याला कंडक्टर म्हणतात. तसं या ठिकाणी वीज वाहून नेण्याचं काम या आयर्न म्हणजे लोखंडामध्ये होऊ शकतं. मग थर्मल काय प्रकार आहे? थर्मल म्हणजे औष्णिक किंवा उष्णता वाहून नेण्याची क्षमता याच्यामध्ये आहे, म्हणून त्याला थर्मल असा कंडक्टिव्हिटी शब्द दिलेला आहे. इलेक्ट्रिकल अँड थर्मल कंडक्टिव्हिटी हे प्रॉपर्टीज या आयर्न मध्ये आहेत. त्यानंतर कॅरेक्टरिस्टिक कलर. आता त्याच्यामध्ये विशेष असा जो काय तो म्हणजे रंग, त्याचा एक विशिष्ट रंग पण आहे, लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये काय आहे, तर एवढे प्रॉपर्टीज आहेत. हा पहा, तर या पद्धतीने आयर्न इट इज अ नॅचरल सॉलिड सबस्टन्स आहे आणि त्याचे प्रॉपर्टीज एवढ्या प्रकारच्या आपल्याला आढळतात. आता हे सगळ्या प्रॉपर्टीज लक्षात ठेवायच्या बरं का आपल्याला. जसं आपण चेंजेस लक्षात ठेवले होते, सगळ्या प्रकारचे चेंजेस लक्षात ठेवायचे स्टार्ट टू एंड, तसं हे प्रॉपर्टीज पण लक्षात ठेवायच्या. आणि या प्रॉपर्टीज कोणत्या कोणत्या पदार्थ लागू शकतात हे सहज रिमाइंड करायचं. म्हणजे तुम्ही बसल्या बसल्या सहज खिडकी पाहिलं तर खिडकीत तुम्हाला काय दिसते आहे, तर खिडकीमध्ये तुम्हाला खिडकीच्या गजा दिसत आहेत, ठीक आहे, सळे दिसते, त्यानंतर प्लास्टिक दिसते आहे, काहीतरी बॉटल दिसते आहे. म्हणजे मग त्याला कोणत्या कोणत्या प्रॉपर्टी लागू पडतात याचा आपण विचार करायचा. ठीक आहे. And a characteristic color. Coal is a natural solid substance which. आता कोल काय आहे? सर डबल आवाज येतोय. सर रिपीट येतोय का आवाज माझा? माझा आवाज रिपीट येतोय का? नाही सर, तुमचा येत नाही, दुसऱ्यांचा येतोय. नाही, मला तर कोणाचा आवाज ऐकू येत नाही. मी सर्वांना म्यूट केलं, त्यामुळे भक्ती धनगर, सानिका ढाले म्यूट करा आपापला माईक. वेदिका थोरात म्यूट करा. हा म्यूट करा आपापले माईक. भक्ती धनगर. भक्ती धनगर माईक म्यूट केला का? ओके. तर पुढचा आहे कोल. कोल म्हणजे कोळसा. आता इथे कोल दोन प्रकारचे असतात, लक्षात ठेवा. म्हणजे रॉक कोल पण असतो, म्हणजे दगडी कोळसा पण असतो. तर नॅचरल सॉलिड सबस्टन्स आहेत दोन्ही. Shows the property of brittleness. आता ब्रिटलनेस म्हणजे Paper is a man-made synthetic substance which shows the properties of hardness,
and compressibility. आता हा काय मॅन मेड सबस्टन्स आहे पेपर, ठीक आहे. हा, आणि त्याच्यामध्ये कोणत्या प्रॉपर्टीज आहेत तर हार्डनेस, काठिण्यता आहे त्याच्यामध्ये, तो सहजासहजी फाटत नाही, ठीक आहे. आणि कंप्रेसिबिलिटी, तर तुम्ही त्याला दाबून पातळ करू शकता. तर जोरात तुम्ही त्याला दाबलं तर पेपर पातळ पण होऊ शकतो जर मशीनवर प्रेस केलं तर. अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये कंप्रेसिबिलिटी आहे, हार्डनेस आहे, काठिण्यता आहे. Rubber is a man-made synthetic substance which shows the property of elasticity. इलॅस्टिसिटी, लवचिकता हा गुणधर्म त्याच्यामध्ये आहे. Copper is a natural solid substance. It is a metal which shows the properties of hardness, हार्डनेस आहे, luster, लस्टर, चकाकी आहे बघा त्याला एक प्रकारची, malleability, मेलॅबिलिटी, ductility, डक्टिलिटी, sonority, electrical and thermal conductivity, and a characteristic color. हा, त्याला विशेष असा रंग आहे. म्हणजे जसं आयर्नला प्रॉपर्टीज आहेत, सेम टू सेम सर्व प्रॉपर्टीज कॉपरला पण आहेत. तसेच सेम टू सेम प्रॉपर्टीज आणखी एका पदार्थाला आहे, त्याचं नाव आहे अल्युमिनियम. म्हणजे जेवढे मेटल्स येतात त्या मेटल्स मध्ये तुम्हाला हे सर्व प्रॉपर्टी सापडतील. फक्त एकच मेटल आहे की त्याच्यामध्ये हे प्रॉपर्टी सापडत नाहीत. तो सॉलिड नाहीये, तो नॅचरली लिक्विड मेटल आहे. मेटल आहे पण नॅचरली लिक्विड आहे, लक्षात घ्या. मर्क्युरी त्याचं नाव आहे, पारा. पारा एकमेव असा मेटल आहे की जो सॉलिड नाहीये, तो लिक्विड आहे. आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने मेलेबिलिटी, डक्टिलिटी, हार्डनेस असे प्रकार त्याच्यामध्ये आढळत नाही. त्याला स्पेसिफिक कलर आहे, कॅरेक्टरिस्टिक कलर आहे त्याला, ठीक आहे. Coir is a natural solid substance which shows the property of hardness. Plastic is a man-made synthetic substance which shows the property of hardness. Now let us consider few articles of everyday use like an electric wire, kitchen utensils, nails, tables and chairs, window panes, soil, salt and sugar. In front of these articles, let us note down the substances from which each one of them is made. An electric wire is made from copper or aluminium वायर ही कॉपर किंवा अल्युमिनियम पासून बनलेली असते आणि त्याच्यावर कोटिंग केलेलं असतं ते रबर. metal. Kitchen utensils are made from steel, aluminium, iron and copper. एवढ्या प्रकारचे भांडी असू शकतात किचन मधल्या, त्याला किचन युटेन्सिल्स असं म्हणतात, ठीक आहे. Nails are made from iron metal. Table and chairs are made from wood. Window panes are made from glass. ग्लास. Soil is made up of small particles of rocks and stones and organic matter. आता ऑर्गॅनिक मॅटर म्हणजे कार्बनी पदार्थ याच्यामध्ये. उदाहरणार्थ झाडांची मुळे असतील किंवा जमिनीत राहणारे प्राणी मेल्यानंतर त्यांचं रूपांतर काय होतं, मातीमध्ये होतं. म्हणजेच ते माती ही त्या अशा पदार्थापासून बनलेली आहे ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक मॅटर होता, म्हणजेच अॅनिमल्स अँड प्लांट्स, लक्षात ठेवा. आणि बाकीच्या गोष्टी म्हणजे रॉक आणि स्टोन्सच्या स्मॉल स्मॉल पार्टिकल्स यात असतात. Salt is made up of sodium and chlorine. हा, आता सॉल्ट मध्ये आपण जे काही मीठ खातो त्या मिठामध्ये हे दोन पदार्थ असतात. त्याला NaCl हे त्याचं रासायनिक रेणुसूत्र आहे, म्हणजे त्याला मॉलिक्युलर फॉर्म्युला असं म्हणतात. तर कोणत्या पदार्थापासून बनलेला आहे तर त्यात दोन पदार्थ आहेत. एक म्हणजे Na म्हणजे सोडियम आणि Cl म्हणजे क्लोरीन. ही त्यांची शॉर्टकट मधली नावं आहेत आणि ते दोन्ही त्यामध्ये असतात म्हणून त्याला जोडून त्यांनी NaCl असं लिहिलेलं आहे. असंच लिहितात त्याला, लक्षात ठेवा. सोडियम आणि क्लोरीन अशा दोन पदार्थापासून सॉल्ट बनलेला आहे. Sugar is made up of carbon, hydrogen and oxygen. आता आपण जे साखर खातो त्याच्यामध्ये कोळसा आहे, कार्बन म्हणजे. तुम्ही म्हणा सर असं कसं, कोळसा तर काळा असतो, हे तर पांढरं आहे. हा, जेव्हा मी तुम्हाला कंपाऊंड शिकवेन ना तेव्हा याचं स्पष्टीकरण तुम्हाला देईन. पण आता लक्षात ठेवा की शुगर जे आहे ते कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन अशा 3 पदार्थांनी ते बनलेलं आहे. मॅटर आणि प्रॉपर्टीज ऑफ मॅटर, पुढचा भाग आहे काय मी शेअर करतो स्क्रीन तुम्हाला. The particulate nature and properties of matter. We know that matter is made of very tiny particles. Let us perform some activities to understand the particulate nature of matter and the properties of matter. म्हणजे प्रत्येक पदार्थ हा अशा सूक्ष्म कणांनी बनलेला आहे, लक्षात ठेवा.
मॅटर इज मेड अप ऑफ व्हेरी टायनी पार्टिकल्स. हे वाक्य तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवायचंय, कारण कुठलाही पदार्थ हा सूक्ष्म कणांनी बनलेला असतो. हे सिद्ध करण्यासाठी आपण पुढे काही प्रयोग पण करणार आहोत. पण एवढं लक्षात ठेवा की एव्हरी मॅटर इज मेड अप ऑफ टायनी म्हणजे सूक्ष्म पार्टिकल्स म्हणजे कण, सूक्ष्म कणांनी म्हणजे टायनी पार्टिकल्सनी बनलेला असतो. Activity. First, let us take a white chalk. माहिती आहे आपल्याकडे खडूचा उपयोग कशासाठी करतात तर फळ्यावर लिहिण्यासाठी, होय की नाही. आणि फळ्यावर लिहिल्यानंतर आपण काय करतो, काम झाल्यानंतर डस्टरने पुसून टाकतो. डस्टरने पुसल्यानंतर समजा तो डस्टर आपण झटकला बाहेर नेऊन, काय होतं तर त्या डस्टर मधून त्याच खडूचे लाखो कण बाहेर पडतात झटकताना, होय की नाही. म्हणजे म्हणजे ती पावडरच्या रूपात कन्वर्ट होतं. हा खडू काय होतो लिहिल्यानंतर पावडरच्या रूपात कन्वर्ट होतो. म्हणजे पावडर काय आहे तर खडूचे बारीक बारीक कण आहेत. म्हणजे खडू कोणापासून बनलेला आहे, खडू हा ऑब्जेक्ट आहे, तो मॅटर पासून बनलेला आहे. आणि मॅटर कशापासून बनलेला आहे तर अत्यंत टायनी पार्टिकल्स पासून बनलेला आहे. हे सिद्ध होतं की नाही इथं. तर अशा पद्धतीनं लक्षात ठेवा की एव्हरी ऑब्जेक्ट इज मेड अप ऑफ व्हेरी टायनी पार्टिकल्स अँड एव्हरी मॅटर इज मेड अप ऑफ व्हेरी टायनी पार्टिकल्स. दोन्ही अत्यंत सूक्ष्म कणांनी बनलेले असतात, कारण ऑब्जेक्ट कोणापासून बनलेला मॅटर पासून आणि मॅटर कोणापासून बनलेला टायनी पार्टिकल्स पासून. ठीक आहे. Try to break it into pieces. Now crush all these pieces such that we obtain a fine powder. The powder is white in color. This shows that the powder contains very small particles of chalk. पावडर कोणत्या रंगाची आहे तर पांढऱ्या रंगाची. चॉक कोणत्या रंगाचा, पांढऱ्या रंगाचा. म्हणजे जर त्या चॉकचे सूक्ष्म कण पांढऱ्या रंगाचे आहेत म्हणजे खडू देखील पांढऱ्या रंगाचाच आहे. म्हणजे या सूक्ष्म कणांनीच चॉक बनलेला आहे आणि त्या सूक्ष्म कणामध्ये चॉकचेच गुणधर्म असतात, लक्षात ठेवा. Come, now let us perform the next activity. Activity. Let us pour few drops of ink on a table. हे घरामध्ये तुम्ही करू शकता. तुमच्या घरात जर फाउंटन पेनची इंक असेल म्हणजे शाई पेन आपण ज्याला म्हणतो, त्याचे 2-3 थेंब तुम्ही टाका असा फरशीवर किंवा मग टेबलवर टाका आणि मग ते तुम्ही पहा पुढे काय. Wipe it off with a handkerchief. आता हे पण विचारून करा आईला, नाही तर धपाटा पडेल आईचा. तर ते एखादं जुनं वगैरे फरशी पुसायचं कापड वगैरे असेल तर त्याच्याने तुम्ही ते पुसून घ्या. पुसल्यानंतर काय होतं, कापडाला शाई लागते सगळी, हो की नाही. तुम्ही टाकले असतात 1-2 थेंब, पण शाई इतकी पसरते त्या कापडामध्ये की मोठे मोठे डाग पडतात त्या कापडावर किंवा त्या रुमालावर. पहा. What change do we find in the handkerchief? We find that the handkerchief has become wet and has got a blue stain. निळ्या रंगाचे डाग त्याच्यावर, स्टेन म्हणजे डाग, निळ्या रंगाचे डाग तुम्हाला त्या दिसायला लागतील आणि तो हा तुम्हाला ओला पण होईल, कारण ते लिक्विड फॉर्म आहे ना. शाई ही लिक्विड फॉर्म आहे आणि त्यात कलर आहेत. This is because particles of ink occupied spaces between the particles of the handkerchief. म्हणजे काय झालं, निळा रंग तिथे का आलेला आहे तर जे काही शाई आहे त्या शाईमध्ये जे काही सूक्ष्म कण आहेत त्या सूक्ष्म कणांनी काय केलेलं आहे, हँकरचिप मधल्या त्या सूक्ष्म कणावर आपली जागा घेतलेली आहे. तिथं 2 प्रकारचे पार्टिकल्स दाखवलेले आहेत, एक इंक पार्टिकल्स आणि दुसरं हँकरचिपचे पार्टिकल्स. म्हणजे हँकरचिप ज्याच्यापासून बनलेला आहे तो पदार्थ, आणि इंकने काय केलं, हँकरचिपच्या पार्टिकल्सवर काय केलं, अतिक्रमण केलं. थोडक्यात काय, तिथली जागा ऑक्युपाय केली. ठीक आहे. Which made a blue stain on the handkerchief, making it wet. Now let us proceed to the third activity. तिसरी ऍक्टिव्हिटी बघा काय. Activity. Let us take a perfume bottle. Now let us open its lid. As soon as we open the lid, we can smell the fragrance of the perfume. This shows that particles of the perfume spread in all directions. The white color. 3 आपण या ठिकाणी छोटी छोटी ऍक्टिव्हिटी पाहिल्या. पहिली ऍक्टिव्हिटी सॉलिडची होती, चॉकची. दुसरी ऍक्टिव्हिटी लिक्विडची होती, इंकची. आणि तिसरी ऍक्टिव्हिटी होती गॅसेसची. ठीक आहे. त्या ठिकाणी आपण काय केलं होतं, परफ्यूम वापरला होता. म्हणजे या 3ही स्टेट मध्ये आपण बघितलं की मॅटर जो आहे तो अशा टायनी पार्टिकल्सने बनलेला आहे. पहा. Of a chalk, blue color of the ink, and the fragrance of a perfume are the properties of matter of which each one of them is made.
On performing the three activities, we understand that properties of solids, liquids and gases depend on the matter present in them. हा म्हणजे सॉलिड असो, लिक्विड असो, गॅस असो, कोणत्याही स्टेट मधला मॅटर असो, त्या पदार्थामध्ये जे काही प्रॉपर्टीज असणार आहेत ते प्रॉपर्टीज कशावर डिपेंड करतात, तर त्यामध्ये असणाऱ्या मॅटरवर डिपेंड करतात. लक्षात ठेवा. them. Even though the substances are divided into small particles, their properties due to the matter present in them remain the same. अजून काय बघितलं आपण की त्यांचे आपण अत्यंत सूक्ष्म भाग केले म्हणजे टायनी पार्टिकल्स केले तरी देखील चॉकचा टायनी पार्टिकल व्हाईटच होता चॉक सारखा. इंकचा टायनी पार्टिकल जो काही ब्ल्यू कलरचा इंक आहे त्यानुसारच तो पार्टिकल पण ब्ल्यूच होता. आणि परफ्यूमचा फ्रेग्रन्स हा सगळीकडे पसरलेला आहे म्हणजे परफ्यूम मध्ये जे काही टायनी पार्टिकल्सला सुगंध होता तो सुगंध सगळीकडे त्याच्या सूक्ष्म कणांमुळे पसरला आणि त्या सूक्ष्म कणांना पण तसाच वास आला. म्हणजे याचा अर्थ काय की त्या ऑब्जेक्टला जे प्रॉपर्टीज असतात ते प्रॉपर्टीज कोणामुळे आलेले असतात तर त्याच्यामध्ये असणाऱ्या सूक्ष्म कणांमुळेच ते त्याला प्रॉपर्टीज आलेले असतात. म्हणजे प्रॉपर्टीज मुळात कोणाला आहेत, ऑब्जेक्टला आहेत का, तर नाही, त्यामध्ये असणाऱ्या टायनी पार्टिकल्सला हे सर्व काय आहेत, प्रॉपर्टीज आहेत. लक्षात ठेवा. In them remain the same. There are various things in our surroundings. We touch them and we study their properties. Let us make a list of few things that we come across in our everyday life. For example, an engraved idol, gold, milk, water, a plank, concrete, salt, soil, coal, smoke, sharbat, cooked khichdi and steam. Let us classify each one of them according to the nature of matter present in them and whether it is in solid, liquid or gaseous state. आता आपण जे काही पदार्थ पाहिलेले आहेत त्या पदार्थांचं दोन स्वरूपात क्लासिफिकेशन करता येते. एक म्हणजे नेचर ऑफ मॅटर, त्या मॅटरचं स्वरूप कसं आहे त्यानुसार, आणि दुसरं स्टेट ऑफ मॅटर, त्याची अवस्था कोणती आहे, सॉलिड आहे का लिक्विड आहे का गॅस आहे त्यानुसार. सोपं आहे, पहा. Gold, water, plank, salt, steam and coal are made from only one kind of matter. यांच्यात एकाच प्रकारचं मॅटर आहे, जो काही पदार्थ यांच्यात सामावलेला आहे तो एकाच प्रकारचा आहे. त्यांच्यात दोन तीन वेगळे पदार्थ एकत्र येऊन तो बनलेला नाहीये. त्यामुळे त्यांनी क्लासिफिकेशन तसं केलं की असे पदार्थ की जे एकाच प्रकारच्या पदार्थापासून बनलेले आहेत. आणि आता An engraved idol, milk, concrete, soil, sharbat, smoke and cooked khichdi are made from more than one kind of matter. आणि हे जे पदार्थ आहेत हे एकापेक्षा जास्त पदार्थ घेऊन बनलेले आहेत. उदाहरणार्थ आपण मिल्क घेऊया, तर मिल्क मध्ये पाणी पण असतं आणि फॅट पण असतो. सायत आहे का नाही वर दूध तापवल्यानंतर. हा म्हणजे दोन तर पदार्थ तुम्हाला सहज बघायला मिळेल तिथे. त्यामध्ये काही ऍसिड पण असतात, लॅक्टोज ऍसिड त्यामध्ये असतं. लक्षात ठेवा. आता कॉन्क्रीट, आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी बांधकाम चालू असतं कॉन्क्रीट बघतो तिथे कसं तयार करतात, त्यामध्ये वाळू असतं, सिमेंट असतं, त्यानंतर पाणी घालतात, होय का नाही. म्हणजे हे तीन पदार्थ मिळून कॉन्क्रीट बनतं. अशा पद्धतीने मोर दॅन वन सबस्टन्स इज युज्ड फॉर मेकिंग दीज सबस्टन्सेस. ठीक आहे. म्हणजे असे निसर्गतः बनलेले असतात तर त्यामध्ये एकापेक्षा जास्त पदार्थ असतात. आता स्मोक बघा, स्मोक मध्ये कार्बन डायऑक्साईड असतो बरं का, आणि काजळी पण असते. म्हणजे स्मोक मध्ये दोन पदार्थ झाले इथल्या इथं. आणि खिचडी माहिती आहे तुम्हाला, खिचडीमध्ये किती पदार्थ असतात तुम्हीच लिहून काढा. आता हे सर्व पदार्थ तुम्ही लिहा आणि याच्यामध्ये कोणकोणते पदार्थ मिसळले गेलेले आहेत ते पण तुम्ही लिहा. ठीक आहे. आता याचं या सर्व पदार्थांचं क्लासिफिकेशन आपण सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस मध्ये करूयात. सर, एनग्रेव्ड आयडल म्हणजे काय? हा, एनग्रेव्ड आयडल म्हणजे एखादा कोरीव केलेला स्टॅच्यू असतो ना, आपण त्याला पुतळा वगैरे म्हणूयात. ठीक आहे. आयडल म्हणजे पुतळा. तो सॉलिड असतो. Idol, gold, plank, concrete, salt, soil, coal, cooked khichdi exist in the solid state. Milk, water and sharbat exist in the liquid state, while smoke and steam exist in the gaseous state. स्टीम म्हणजे वाफ. Matter made of only one constituent is called substance. सबस्टन्स कोणाला म्हणायचं की ज्याच्यामध्ये एकच मॅटर
एकच कॉन्स्टिट्युएंट आहे, ज्या मॅटरमध्ये एकच कॉन्स्टिट्युएंट आहे, उदाहरणार्थ गोल्ड मध्ये एकच कॉन्स्टिट्युएंट आहे, वॉटर मध्ये एकच कॉन्स्टिट्युएंट आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ज्या पदार्थामध्ये एकच त्याचा घटक आहे, कॉन्स्टिट्युएंट म्हणजे काय घटक, त्याला काय म्हणायचं सबस्टन्स. आणि मिक्सचर कोणाला म्हणायचं, जेव्हा तो पदार्थ जो आहे, तो मॅटर जो आहे तो 2 किंवा 2 पेक्षा जास्त पदार्थांनी बनतो. ठीक आहे, तो जो मॅटर आहे किती 2 किंवा 2 पेक्षा जास्त पदार्थांनी बनतो. आता सरबत बनवताना आपण मीठ वापरतो, लिंबू वापरतो, पाणी वापरतो, विलायची वापरतो, तर हे पदार्थ त्यामध्ये घालतो. त्यामुळे काय होतं, तो मिक्सचर बनतो, लक्षात ठेवा. आणि त्यात 1-2 पेक्षा जास्त पदार्थ आहेत म्हणून तो मॅटर कसा आहे, मिक्सचर आहे. हे लक्षात, हे बेसिक कन्सेप्ट आहे. हे कळले तर तुम्हाला पुढचा सगळा भाग कळेल. सबस्टन्स कोणाला म्हणायचं, ज्याच्यामध्ये एकच कॉन्स्टिट्युएंट आहे, आणि मिक्सचर कोणाला म्हणायचं, ज्याच्यामध्ये 2 किंवा 2 पेक्षा जास्त कॉन्स्टिट्युएंट्स आहेत. While matter made from 2 or more substances is called mixture. If we observe the chart, we find that gold, water, blank, salt, steam and coal are made from only one kind of matter. Hence, all these things are called substances. On the other hand, an engraved idol, milk, concrete, soil, sharbat, smoke, cooked khichdi are made from more than one kind of matter. Hence they are called mixtures. Now let us perform 2 activities to understand 2 important properties of matter. Activity 1. Let us take an empty glass. Now let us pour water in it up to the brim. Now आणखी काही प्रॉपर्टीज आहेत त्याच्या, याच्या व्यतिरिक्त जे आता बघितले आपण, ते आता इथं समजून घेऊयात. पेज नंबर 93 वरचे 1, 2, 3 प्रॉपर्टीज. drop a small stone in it. काय होतं? What do you observe? We observe that as soon as we drop a stone in the glass of water, some water spills out of the glass and the stone sinks at the bottom. This shows that म्हणजे दगड खाली जातो, बॉटमला जातो, आणि जे काही पाणी आहे ते थोडंसं बाहेर येतं, स्पिल आउट होतं. stone has mass due to which it sinks to the bottom of the glass. खाली काय गेलं तर दगड खाली काय Also, गेलं, त्याला स्वतः the volume of water वस्तुमान that आहे. spilled out is equal to the volume of the stone. हे काय आहे तर जेवढं पाणी बाहेर आलेलं आहे, तर ते पाणी जे आहे पहा, त्याचं जे काही आकारमान आहे, व्हॉल्यूम आहे, ते किती आहे तर दगडाचं जे काही व्हॉल्यूम आहे, जेवढा आकार त्या दगडाचा आहे तेवढ्या आकाराचं पाणी बाहेर येतं. पहा, To the volume of the stone. It means the space which was previously occupied by water is now occupied by the stone. म्हणजे आधी जी जागा पाण्याची होती ती जागा कोणी घेतली, दगडाने घेतली. ठीक आहे, आणि तेवढंच पाणी काय झालं, बाहेर आलं. म्हणजे बाहेर आलेलं पाणी किती आहे, दगडाच्या आकारा एवढंच आहे. Now let us proceed to the next activity. Activity. Let us take a balance. Now let us place a small stone on one pan and a big stone in the other pan. What do you observe? We observe that the pan with the big stone goes down as compared to the pan with the small stone. This shows that the mass of the big stone is more than the mass of the small stone. हे माहिती आहे तुम्हाला. Due to difference in the masses of the two stones, the two pans are not balanced. बॅलन्स होत नाही, कारण From the 2 activities, we understand that objects have a certain mass and volume, and they also occupy space. इथे तुम्हाला 2 गोष्टी कळल्या की प्रत्येक मॅटरला किंवा ऑब्जेक्टला मास आणि व्हॉल्यूम असतो, आणि प्रत्येक ऑब्जेक्ट काय करतं तर काही जागा ऑक्युपाय करते. ठीक आहे, आपण हे आधी पण पाहिलेलं आहे. तर या पद्धतीनं आतापर्यंत आपण जो भाग बघितलेला आहे तो मॅटर आणि त्याच्या प्रॉपर्टीज बघितलेला आहे. माझ्याकडे 30 सेकंद उरलेले आहेत आणि आणखी एक साधारणपणे 1 मिनिटाचाच व्हिडिओ राहिलेला आहे. त्यामुळं मी आता जॉईन करत नाही. बऱ्यापैकी तुम्हाला मॅटर कळलेला आहे, सबस्टन्स कळलेले आहे, त्याचे प्रॉपर्टीज कळलेले आहेत. ठीक आहे, हा. तर आज आपण फक्त मॅटर समजून घेतलाय आणि मॅटरचे प्रॉपर्टीज. उद्या आपण एलिमेंट्स पुढचा भाग समजून घेणार आहोत. ठीक आहे, चला मी इथे थांबतो. गुड डे ऑल ऑफ यू. बाय.
बाय सर. गुड डे सर. बाय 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 सर.